दोन दादाही चालले आणि पीएमपीएल मध्ये दादागिरी केली चांगल्या कामासाठी ती अशा पण त्या ठिकाणी प्रशांत यांच्यामध्ये सांगितलं थोडं लक्ष दिलं खरं कार्यालय की माझे रस्ते झाले तर आपल्याला 100 तसेच रस्ते देऊ शकतो आणि म्हणून प्रशासन खंबीर होणं हे अत्यंत आवश्यक राष्ट्रीय साहेब बाहेर गेल्यामध्ये आपण चांगलं लक्ष दिलं चांगल्या गेल्या काय दिसत बरोबर आता आता हाती देखील जबाबदारी त्या ठिकाणी की मोटर गर्दी असेल रस्त्यावर ड्रायव्हर आले तर त्या ठिकाणी बसेस वाढल्या असतात कंडक्टर वाढण्याची गरज आहे वर्षभर या सगळ्या जर गोष्टी आपण जर थोडंसं प्रशासनाकडून लक्ष दिलं तर मला असं वाटतं तुम्हाला देऊ शकतात मागासवर्गीयांसाठी 5% राखीव खर्च करा असं जे आहे मला असं वाटतं की इथं तुमच्या काळामध्ये राज्य शासनाकडं मागणी केली पाहिजे आणि आमच्या प्रमाणे ती मागणी केली पाहिजे की जी वाहन व्यवस्था आहे त्याच्यासाठी 5% हा राखीव निधी त्या ठिकाणी सार्वजनिक निधी असावा अशा प्रकारे प्लॅन पाहिजे मला असं वाटतं पीएमपीएल असेल किंवा इतर शहरामध्ये देखील सार्वजनिक वाहतूक आणि सगळ्या शहरांमध्ये एक प्रश्न आहे सार्वजनिक वाहतूक असतं कोट्यामध्ये महानगरपालिकेने किती मदत करायची आमचं रघुवंशच करावे तीन वर्षच करावे माझी तर आग्रही होती का प्रत्यक्षात पहिल्यापासून की पीएमपीएल बरोबर आहे ते सर म्हणजे मी ही कंपनी करत असताना त्या ठिकाणी विरोध करणारा माणूस आणि मी सांगितलं की त्या ठिकाणी स्टेट ट्रान्सपोर्ट ऍक्ट ज्या एसटी ज्या कायद्याखाली त्या कायद्याखाली गेला म्हणून जर काही नुकसान आलं तर राज्य शासन काही आमची कंपनी त्याचं त्या ठिकाणी भरपाई करत आपण मागणी केली राज्य शासनाने काही पैसे देत पण राज्य शासन मला वाटत नाही की अशा गोष्टीमध्ये आणि इथे आपल्या महानगरपालिकेने त्याची जबाबदारी घेणं अत्यंत आवश्यक महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पीएमपीएला यावेळी बजेटची तरतूद झाली नाही परंतु वर्गीकरणाने बसेस करून देण्याच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे आणि आगामी महिनाभर याच्यामध्ये ह्या बसेस त्या ठिकाणी 300 ते 400 बसेस करण्याच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणावर निधी वर्गीकरणाने उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका नक्की महानगरपालिका घेईल आणि त्यामुळे पीएमपीचा ताफा काही जेएमएमने काही महानगरपालिकेचे प्रचंड येतील आणि त्यामुळे जी आर्थिक मदत पाहिजे ती बसेसच्या रूपाने जरी मिळाली तरी मला असं वाटतं की बरेचसे आपले त्या ठिकाणी बसेसची संख्या वाढली उत्पन्न वाढतं बाकीचे खर्च तुम्हाला त्या ठिकाणी सबसिडाईज करता येतात आणि त्या दृष्टीने आपण नक्की सगळे पक्ष मिळून त्या ठिकाणी भूमिका घेऊया म्हणजे सर्व पक्षांचं मिळून त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये एकूण करणं आवश्यक आहे त्या दृष्टीने आपण मागच्या मीटिंग नंतर याच्या संदर्भामध्ये आयुक्तांशी आम्ही चर्चा केली आम्ही मुख्यमंत्र्यांना हे जे आपण मंत्रालयात संचालक के तातडी नियमन याच्या संदर्भामध्ये मागितली त्या ते महिनाभरामध्ये त्याचा निर्णय लागेल अशी अपेक्षा दोन्ही मिळाले या विषयावरची चर्चा त्या ठिकाणी झालेली आणि नक्की तज्ञ संचालक हे नेमले जातील अशा प्रकारचे या ठिकाणी मी आपल्याला विश्वास त्या ठिकाणी देतो राज्य शासनाकडे जो विषय जरी असला तरी त्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करणं हे आमचे कर्तव्य पूर्णवेळ अध्यक्षाच्या संदर्भामध्ये कशात योग्य बोलून जोशी साहेब आता पूर्ण तिथे लक्ष देतात पूर्णवेळ त्यांच्याकडे त्याचा चार्ज येईल आपण पूर्णवेळ कार्यकारी माणूस तिथे नेमावा ही आपली मागणी अत्यंत असते तर पीएमपीएकडं तसं दुर्लक्षित असल्यासारखी व्यवस्था असं न होता त्या ठिकाणी लोकांच्या गरजेची व्यवस्था असं ज्यावेळेस पाहिलं जाईल त्यावेळेस एका दिवशी पाणी आलं नाही किंवा पाणी कमी येणार असं म्हटलं की त्याच्या दिवस बातम्या आणि वेगवेगळ्या लोकांच्या अभिप्राय तसं पीएमपीएच्या संदर्भामध्ये विचार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि तो विचार त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी मला वाटतं की जर ते जोशी साहेब चांगल्या पद्धतीने काम करत असतील त्यांची इच्छा पूर्ण काम करत असेल तर मला वाटतं त्यांना काम करू द्या ते पूर्णवेळ आहेत सध्या आणि बाकीच्या लोकांनी त्याच्या संदर्भामध्ये सहकार्य करणं अपेक्षित आहे ते करतील अशा प्रकारची अपेक्षा त्या निमित्तानं दरवाढीचा विषय त्या ठिकाणी
ज्याप्रमाणे सांगितलं सर्व पुढे ढकलले डिझेल आणि सुद्धा पाठवायच्या सगळ्या कॉफी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेले महानगरपालिकेच्या प्रशासनाचं काय म्हणते ते मला त्या ठिकाणी सांगता येणं आवड आहे. परंतु प्रशासन याला मान्यता देईल असं मला वाटत नाही हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. तरी सुद्धा एक निर्णय म्हणून त्या ठिकाणी सर्व पक्षांच्या लोकांशी बोलून आपण जर त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळून जर महानगरपालिकेचे सर्वसाधारण सगळे संकलन त्या प्रकारे जगात माफी देऊ शकतो. परंतु जगात माफी देत असताना त्याचे त्याच्यापासून काही गैरफायदे इतर माणसांनी घेता कामा नये हा देखील त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यासाठी देखील काय बंधनं टाकायची याचा देखील विचार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून गरवाट न होण्यासाठी काय उपाययोजना आणि जर प्रशासन म्हणणार असेल की प्रथम मत करून नका तर त्याचे ती दरवाढीची ती वाढणारी रक्कम तेवढा अतिरिक्त भार महानगरपालिकेने स्वतःवर ही भूमिका देखील महानगरपालिकेने घेणं आवश्यक आहे. गुन्हेगारांना दरवाढ होतं कामा नये या मताचे आम्ही आहोत. पक्ष म्हणून देखील आम्ही त्या संदर्भामध्ये विशेष उपस्थिती शेवटी कोकोच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी विषय मांडले की आजपेकर महानगरपालिकेमध्ये होते प्रशासनाचा नगरसेवक आपल्याला मी विनंती करतात की आपल्या आता 10 दिवस अजूनपेक्षा अजून आपल्याला तातडीने कोणत्या भागामध्ये गरज आहे त्या भागामध्ये महानगरपालिकेचे काही एमएमटी स्पेशल चालत आहे. आपल्याला अत्यंत आवश्यक असणाऱ्या काही जागा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला तातडीने मिळू शकतो हा एक भाग झाला. आणि अनलिमिटेड स्पेस जर मिळवण्याच्या संदर्भामध्ये आपण जर मागणी केली तर त्या संदर्भाचा पाठपुरावा आणला ते जे ठिकाणी आरक्षण असून आहेत अशा पद्धतीने सांगितलं इतक्या दिवस बऱ्याच दिवस डेव्हलपमेंट प्लॅन आणखी घोष म्हणतात आणि त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत होतं की आपल्या आरक्षणाची जागा निघेल किंवा काय अशा पद्धतीचा विषय होतो. परंतु शासनाने निर्णय घेतला होता की पीएमपीएल असेल किंवा कोणत्याही ट्रान्सपोर्टच्या संदर्भामधला निर्णय असेल तो ते अत्यंत स्ट्रॅटेजिक लोकेशन सिस्टमवर तो बदलायचा नाही हा निर्णय पहिल्यापासूनचा आहे. महानगरपालिकेने जो निर्णय घेतला राज्य शासनाने जो निर्णय घेतला आता आरक्षण फायदे झाले त्या देखील दादा आपल्याला कोणत्या फायदे असेल तर मला असं वाटतं की पीएमपीएल मी ठरवतो त्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी ऍडमिशनचा प्रस्ताव पाठवा. ऍडमिशनचा प्रस्ताव पाठवल्यानंतर संबंधित मालकांची जर त्या ठिकाणी जर तयारी असेल तर त्या विधेयक देऊन ती जागा दावे केली. परंतु त्यांना देखील आपण आता सांगितलं पाहिजे की तुमचं आरक्षण त्या संदर्भात नाही जर त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते त्या ठिकाणी आरक्षणाची जागा दावे देण्याच्या संदर्भामध्ये आपण जर त्या ठिकाणी केला तर ऍडमिशनचा प्रस्ताव पाठवल्यानंतर देखील मालक पुढे येऊ शकतात आणि अशा प्रकारची जागा दावे घेऊ शकतात. परंतु मला असं वाटतं की सातत्य आणि पाठपुरावा या दोन्ही गोष्टी महानगरपालिकेच्या प्रशासनाने त्या ठिकाणी करावं. आणि जर आपण महानगरपालिकेमध्ये होतो त्या महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांचा आपलं चांगलं एक संबंध आहे आपल्याला सगळी माहिती दिली आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आपण देखील आणि पीएमपीएलचे संचालक आहेत पीएमपीएलचं बोर्ड आहे आणि ज्या ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या पातळीवर कोणत्या महानगरपालिकेच्या पातळीवर असतील त्या मूल्याच्या संदर्भामध्ये आम्ही नक्कीच त्या ठिकाणी विचार करू. मी आपलं सजग नागरिक मंचाचं मला दुसरं अभिनंदन करतो एक जबाब या निमित्तानं 3 महिन्याने आढावा घ्यायला बोलवल्यानंतर 3 महिन्यात त्याचा अभ्यास करून आला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळे संचालकांनी पुढं काम करते आणि ते काम करत असताना काहीतरी तुम्हाला विचार नाही हे सांगण्याच्या जरी तरी कमी करण्याच्या मीटिंगला कोणीतरी प्रगती करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आम्ही देखील जो जो काही पाठपुरावा करतो जे जे काही त्या ठिकाणी जवळ त्यासाठी आम्ही बांधील आहोत. एवढी या ठिकाणी आपल्याला विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय भारत.